कधी कधी माणूस शब्दांनी काही बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यातलं मौन इतकं काही सांगून जातं की हृदयाला भिडून राहतं. ज्या क्षणी आपला विश्वास कोणीतरी मोडून टाकतो त्या क्षणी आपण जास्त तुटत नाही, तर आपण स्वतःला प्रश्न विचारायला लागतो की आपण इतकं प्रेम केलं तरी का पुरेसं ठरलं नाही. जीवनातल्या प्रत्येक जखमा भरतात, पण त्या जखमेची आठवण मात्र कायम हृदयात उमटून राहते. काही नाती शब्दांपेक्षा भावना जास्त समजतात. त्यांना रोज बोलण्याची गरज नसते. एक हसूही पुरेसं असतं जीवाला ऊब देण्यासाठी. जेव्हा आपल्याला आपलं खरं महत्त्व कोणीतरी जाणवत नाही तेव्हा वेदना होतात, पण खरी शहाणपण तेव्हाच येते की आपण स्वतःलाच आपलं महत्त्व द्यायला शिकतो. प्रेम हे केवळ हातात हात धरण्यात नसतं, तर संकटाच्या क्षणी एकमेकांच्या डोळ्यात पाहून धीर देण्यात असतं. वेळ नेहमी बदलतो, पण त्या बदलत्या वेळेत आपल्याला सोडून गेलेली माणसं कायमच्या आठवणीत बदलून जातात. जे लोक आपल्या आयुष्यात खूप जवळचे असतात त्यांचं अंतरच जास्त वेदना देतं, कारण जखम जवळच्यांचीच खोल असते. प्रत्येक माणूस आपल्याला काही शिकवून जातो. कुणी प्रेम शिकवतो, कुणी जपणूक शिकवतो आणि कुणी अंतर शिकवतो. आईचा हात धरून चालताना आपण कधीच पडलो नाही, पण आयुष्याच्या रस्त्यावर आईचा हात सुटल्यावर आपण प्रत्येक वळणावर ठेच काढतो. मनाला शांत ठेवण्यासाठी कधी कधी बोलणं थांबवावं लागतं, कारण प्रत्येक गोष्टीचं उत्तर देण्यात मन थकतं. जेव्हा कुणाला आपण पूर्ण हृदयाने आपलं मानतो तेव्हा त्यांची छोटीशी अपेक्षा देखील हृदयाला मोठं दुःख देऊन जाते. माणूस जगासाठी कदाचित काहीच नसतो, पण कोणासाठी तोच संपूर्ण जग असतो आणि ते जाणणं हीच खरी भेट असते. ज्यांच्या डोळ्यात पाणी दडलेलं असतं त्यांच्याकडे नेहमी सर्वांसाठी हसू तयार असतं. जेव्हा एखादं नातं तुटतं तेव्हा फक्त दोन लोक वेगळे होत नाहीत, तर त्यांच्या सोबतच्या आठवणी, स्वप्न आणि आशा सुद्धा संपून जातात. जीवाभावांच्या लोकांना दूर जायला फार वेळ लागत नाही, पण त्यांच्याशिवाय जगायला आयुष्य पुरेसं वाटत नाही. खरे मित्र हे सोन्यासारखे नसतात, ते श्वासासारखे असतात. डोळ्यांना न दिसणारे, पण हृदयाला जगण्यासाठी आवश्यक. काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात, समजावून सांगता येत नाहीत, आणि काही वेदना अश्रूंमध्येच संपवाव्या लागतात, शब्दात नाही. ज्याने आपले मन खरंच जिंकलं असेल त्याला दूर जाऊनही विसरता येत नाही, कारण मनाच्या प्रत्येक टोक्यात त्याचीच आठवण दडलेली असते. आयुष्य खूप शिकवतं, पण त्यातली सर्वात मोठी शिकवण ही असते की स्वतःवर प्रेम करणं